ताजा घडामोडींसाठी आरके न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. राधनगिरी तालुक्यातील राधनगिरी वन्यजीव हद्दीतील हत्तीमहाल येथील कृषी विभागाच्या कृषी चिकित्सालय प्रक्षेत्रावर रोजंदारीवर काम करणाऱ्या एका महिलेवर गव्याने हल्ला केल्याची घटना सकाळी नुकतीच घडली. राधनगिरी वन्यजीव हद्दीतील हत्तीमहाल येथे कृषी विभागाचे चिकित्सालय प्रक्षेत्र काम सुरू असून येथे चार महिला रोजंदारीवर काम करीत होत्या. त्यापैकी फेजिवडे पैकी लोंढेवाडी येथील केराबाई लक्ष्मण पोकम वय वर्षे 45 या महिलेवर गव्याने हल्ला केला व गंभीर जखमी केले. सदरची घटना सकाळी 9:15 वाजता घडली. सदरच्या महिलेला प्रथम उपचारासाठी सोळांपूर ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले. घटनेचा अधिक तपास राधनगिरी वनक्षेत्रपाल नवनाथ कांबळे आणि अमित कटके व संजय कांबळे करत आहेत. अलीकडच्या काळात गव्याने हल्ला करण्याचे प्रकार वाढले असून संबंधित वन विभागाकडून याचा बंदोबस्त झाला पाहिजे अशी जनमानसात प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. आरके न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, राशुडे.